आवाज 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 यायला का? आवाज कुणाचा? आवाज मी तुमच्यापर्यंत पोहोचायले का? माग माझा आवाज यायला का? तिकडं कोण दाबला रे माझा आवाज? कोण घुसला माझ्या मेळाव्यात? हळूच वायर कुणीतरी बंद केली दिसतंय, पण माझा आवाज आता कोणी दाबू? माझा आवाज आता कोण? ए तुम्ही वळवळ करू नका रे. कोणी दाबू शकणार? पण तुम्ही गप्प बसलात तर मागच्या नाही ऐकू रे. तू गप्प रे संतोष, बस खाली. गरज नाही रे, आवाज यायला रे.